नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात माय ब्लॉग मराठी चॅनल। तर आज मी आपणास दाखवत आहे आमच्याकडे भात पेरणी। आमच्याकडे भात पेरणीसाठी उन्हाळ्यामध्येच जागा तयार केली जाते। जागा म्हणजेच त्या जागेवर जेथे की भात पेरणी करायची आहे त्या जागेवर काही पालापाचोळून भात पेरणीसाठी जागा तयार केली जाते व त्यानंतर भात पेरणीच्या वेळेस पाऊस काळाच्या सुरुवातीस तेथे त्या जागेवर सुरुवातीला नांगर किंवा ट्रॅक्टर फिरवले जाते। जसे आपण पाहतो तर सुरुवातीला फक्त सिंगल तास लावला जात असतो। त्यानंतर भात पेरणीसाठी जागा तयार होते। त्यानंतर पूर्ण उकळून झाल्यानंतर त्यामध्ये भात पेरले जाते। आपण पाहत आहात येथे ही जमीन पूर्ण 1 तास उकळून झालेली आहे। हे आहे मित्रांनो येथे पेरण्यासाठी आणलेले बियाणे। त्याचे नाव आहे निर्मल संकरित धान। तर ते येथे पेरण्यासाठी आणलेले आहे। आपण पाहू शकता हे 1 किलोचे पॉकेट आहे। याची किंमत आहे 330 रुपये। त्यासोबत हे फुटवा करण्यासाठी खत आहे, तेही पेरावे लागते। हे पाहू शकता आपण येथे हे बियाणे ते आता पेरणार आहोत। त्याचसोबत हा पेरल्यानंतर हे खत त्यामध्ये पेरणार। हे खत आहे फुटवा करण्यासाठी। आपल्या इकडे तर नवीनच आहे ते। आता आम्ही पेरत आहोत। काय त्या भानगडीनं काय नाही ही पेरणी या वाणाची पेरणी पातळ होत आहे। काडीप्रमाणे आहे, एक काडीप्रमाणे लागवड करण्यात येणार आहे। हे बियाण्याचे नाव आहे निर्मल संकरित वाण। हे बियाण्याचे नाव आहे। पेरून झाल्यानंतर त्यावर परत एकदा ट्रॅक्टर 1 तास लावत आहे। सुरुवातीला पेरण्या अगोदर 1 तास लावलेला, त्यानंतर परत मागे एक वजन लाकूड बांधून बी पूर्णपणे झाकत आहेत। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा। भेटूया पर्यंत धन्यवाद।